Hello friends, today we start fluid in motion is our next point in our chapter mechanical properties of fluid. आता fluid in motion म्हणजे काय तर branch of physics which deals with the study of properties of fluid in motion is called hydrodynamics. फ्लुईड म्हणजे लिक्विड थोडक्यात त्याच्यामध्ये त्याची ब्रांच जी आहे त्याला आपण डायनॅमिक्स असं म्हणतो. तर फ्लुईड त्याचं मोशन म्हणजे त्याची हालचाल हे आज आपल्याला ह्या पॉईंटमध्ये पाहायचं आहे. तर फर्स्ट पॉईंट बघा, स्टेडी फ्लो इन विच मेजरेबल प्रॉपर्टी सच ॲज प्रेशर और व्हेलॉसिटी ऑफ द फ्लुईड ॲट ए गिवन पॉईंट इज कॉन्स्टंट ओव्हर टाईम इज कॉल्ड स्टेडी फ्लो. थोडक्यात स्टेडी फ्लो म्हणजे शांत प्रवाह. ओके, आता आपण नदीचा एखादा शांत प्रवाह पाहतो त्याला आपण स्टेडी फ्लो म्हणतो. आणि एकदा मी ते डेफिनेशन सांगतोय, फ्लो इन विच मेजरेबल प्रॉपर्टी सच ॲज प्रेशर और व्हेलॉसिटी ऑफ ए फ्लुईड ॲट गिवन पॉईंट इज कॉन्स्टंट ओव्हर टाईम इज कॉल्ड स्टेडी फ्लो. सेकंड बघा, फ्लो लाईन, पाथ ऑफ ॲन इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन मुव्हिंग फ्लुईड इज कॉल्ड फ्लो लाईन. ह्याची आपल्याला डायग्राम बघायची आहे त्यावेळेला देखील ते समजावून सांगतो. फ्लो लाईन मीन्स पाथ ऑफ ॲन individual particle in moving fluid is called a flow line. Streamline, the curve whose tangent at any point in the flow is in direction of the velocity of the flow at that point is called streamline. Streamline and flow lines are identical for steady flow. आता इथे डायग्राम दिसते आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघूया. आता फ्लो ट्यूब म्हणजे काय बघूया. It is an imaginary bundle of flow lines bound by an imaginary wall. For a steady flow, the fluid cannot cross the walls of the flow tube. Fluids in adjacent flow tube cannot mix. फ्लुईड फ्लो म्हणजे थोडक्यात काय आहे तर आपण ते इमॅजिन करायचं आहे की एक थोडक्यात जर पाईप घेतली आपण आणि पाईपिंगमधून आपण जर पाणी सोडलं, त्याचा जो आपण क्रॉस सेक्शनल घेणार आहे तो बंडल म्हणजे पाईप तिथं आपण इमॅजिन करायची नाही आहे. पाईप वरून कवर जे आहे ते इमॅजिन करायचं नाही. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय दिसणार आहे बघा. इथे आता फ्लो ट्यूब दिसते आपल्याला. त्याच्यामध्ये बघा एरिया हा आपला क्रॉस सेक्शन आपण घेतलेला आहे कट करून. ही आहे फ्लो ट्यूब. ह्याच्यामध्ये ह्या फ्लो लाईन्स म्हणजे हे आपलं जे वॉटर आहे किंवा लिक्विड जे आहे किंवा फ्लुईड आहे त्याच्यामधून फ्लो होतं आहे. पुढचा पॉईंट आहे लॅमिनार फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो. ओके, आता इट इज अ स्टेडी फ्लो इन विच ॲडजसंट लेयर ऑफ ए फ्लुईड मूव स्मूथली ओव्हर इच अदर ॲज शोन इन फिगर. ए स्टेडी फ्लो ऑफ रिव्हर कॅन बी ॲझ्युम्ड टू बी ए लॅमिनार फ्लो. एखादी संत वाहणारी नदी असेल किंवा एखादा पाण्याचा प्रवाह असेल त्याच्यामध्ये काय होतं तर त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये त्याचे असे लेयर्स असतात. पाणी हे जे असतं ते प्रत्येक त्याला लेयर असतो. तो लेयर जो असतो तो एकमेकांवरती विदाऊट फ्रिक्शन किंवा विदाऊट म्हणजे स्मूथी पूर्णपणे स्मूथी प्रत्येकाच्यावरती तो ओव्हरलॅप करत पुढे पुढे फ्लो होत जातो. त्याला आपण काय म्हणू शकतो लॅमिनार फ्लो किंवा स्ट्रीमलाईन फ्लो. आता टर्ब्युलंट फ्लोमध्ये बघा इथे डायग्राम देखील दिसते आहे. इट इज ए फ्लो ॲट व्हेरी हाय फ्लो रेट सो दॅट देअर इज नो स्टडी फ्लो and flow pattern changes continuously as shown in figure. A flooded river example आहे त्याचा, flooded river flow or a tap running very fast is turbulent flow. आता आपल्याला कोल्हापूरमध्ये मागच्या वर्षीच पूर आला होता. त्यावेळेला नदीचा प्रवाह कसा होता, एकदम फास्ट होता. कसा ती नदी कशी वाहेल ह्याचा आपल्याला काहीही अंदाज नव्हता. तो फ्लो कुठला असणार आहे तर टर्ब्युलंट फ्लो. तो कसाही वाहतो, त्याच्यामध्ये स्मूथीनेस किंवा जो शांतपणा असतो तो त्याच्यामध्ये नसतो. बघा इथे मी कशा डायग्राम काढली आहे, कसंही वाकडं तिकडं दिसतंय आपल्याला. नेक्स्ट पॉईंट जो आहे तो आहे स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लोचा डिफरन्स इन बिटवीन. ओके, डिफरन्स इन बिटवीन स्ट्रीमलाईन फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो. आता स्ट्रीमलाईन फ्लो बघा, ए स्मूथ फ्लो ऑर ए फ्लुईड विथ व्हेलॉसिटी स्मॉलर दॅन सर्टन क्रिटिकल व्हेलॉसिटी लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड स्ट्रीमलाईन फ्लो ऑर लॅमिनार फ्लो. आपण मगाशी बघितलेला आहे. टर्ब्युलंट फ्लोमध्ये बघा, द इरेग्युलर अँड अनस्टडी फ्लो ऑफ ए फ्लुईड व्हेन इट्स व्हेलॉसिटी इन्क्रीजेस बियॉन्ड क्रिटिकल व्हेलॉसिटी इज कॉल्ड टर्ब्युलंट flow. Second point, in a streamline flow, velocity of a fluid at a given point is always constant. Turbulent flow, in a turbulent flow, the velocity of a fluid at any point does not remains constant. Okay. Third point, in streamline flow, two streamlines can never intersect, that is they are always parallel
in turbulent flow. In a turbulent flow, at a some point, the fluid may have rotational motion which gives rise to eddies. Fourth, streamline flow over a plane surface can be assumed to be divided into a number of plane layers in a flow of liquid through a pipe of uniform cross-sectional area. All the streamlines will be parallel to the axis of the ट्यूब. मग अशीच आपण बघितलं होतं पाईपचं आपण उदाहरण घेतलं होतं. पाईपचं जर आपण पाणी फ्लो केल्यानंतर त्याचा क्रॉस सेक्शन घेतला तर पाण्याचे ज्या लाईन्स आहेत स्ट्रीमलाईन्स आहेत त्या कशा असणार आहेत पॅरलल कुणाला असणार आहेत तर त्या ॲक्सिसला असणार आहेत. फोर्थ पॉईंट इन टर्ब्युलंट फ्लो, ए फ्लो ट्यूब loses its order and particles move in random direction. रँडम डायरेक्शन म्हणजे काय, त्याला कुठल्याही प्रकारचा स्टेडीमध्ये नसणार आहेत त्या कशाही कुठूनही त्याचा फ्लो होऊ शकतो. आता स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लोचा आपण डिस्टिंग्विश बिटवीन बघितलेला आहे. आता पुढचा जो पॉईंट आहे हा क्रिटिकल व्हेलॉसिटी. ॲक्च्युअली तर व्हेलॉसिटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे. आता क्रिटिकल व्हेलॉसिटी म्हणजे काय बघूया. द व्हेलॉसिटी बियॉन्ड विच ए स्ट्रीमलाइन फ्लो बिकम्स टर्ब्युलंट इज कॉल्ड क्रिटिकल व्हेलॉसिटी. म्हणजे काय बघा, द व्हेलॉसिटी बियॉन्ड विच ए स्ट्रीमलाइन फ्लो बिकम्स टर्ब्युलंट इज कॉल्ड क्रिटिकल व्हेलॉसिटी. म्हणजे एखाद्या नदीचा प्रवाह जर स्टेडी असेल स्ट्रीमलाईनमध्ये असेल तर तो एका कोणत्याही क्षणाला तो टर्ब्युलंटमध्ये कन्वर्ट होतो. ती जी व्हेलॉसिटी आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, क्रिटिकल व्हेलॉसिटी म्हणणार आहे. ओके, अकॉर्डिंग टू ॲस्बॉर्न रेनॉल्ड्स क्रिटिकल व्हेलॉसिटी इज गिवन बाय. म्हणजे हा जो रेनॉल्ड्स आहे ॲस्बॉर्न रेनॉल्ड्स जो आहे हा सायंटिस्ट आहे, त्यानं हा क्रिटिकल व्हेलॉसिटी डिफाईन केली. त्यामुळे त्याला आपण रेनॉल्ड व्हॅल्यू पण म्हणू शकतो. ती बघा, व्ही सी इज इक्वल टू आर एन इटा डिवायडेड बाय रो डी. आता वेअर व्ही सी इज इक्वल टू क्रिटिकल व्हेलॉसिटी ऑफ फ्लुइड, आर एन इज इक्वल टू रेनॉल्ड्स नंबर, इटा इज इक्वल टू कोइफिशियंट ऑफ विस्कॉसिटी, rho is equal to density of fluid, d is equal to diameter of tube. It has no unit and dimension. म्हणजे रेनॉल्ड्स नंबरला कुठल्या प्रकारचं युनिट नाही आहे किंवा डायमेन्शन नाही आहे क्रिटिकल व्हेलॉसिटीला. इफ व्हॅल्यू ऑफ आर एन इज लेस दॅन 100, द आर एन मीन्स काय आहे तर रेनॉल्ड्स नंबर, ती 1000 पेक्षा कमी असेल तर द फ्लो ऑफ लिक्विड इज स्ट्रीमलाइन ऑर लुमिनार. If value of Rn is greater than 2000, the flow of liquid is turbulent. म्हणजे Rn वरती डिपेंड बघा कसा आहे. जर Rn म्हणजे रेनॉल्ड्स नंबर जो आहे हा 1000 पेक्षा कमी असेल तर तो स्ट्रीमलाइन किंवा लुमिनार फ्लो असणार आहे, लॅमिनार फ्लो. आणि जर तो Rn नंबर जो रेनॉल्ड नंबर आहे हा 2000च्या पुढे गेला किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर काय होणार आहे, तो फ्लो जो आहे हा टर्ब्युलंट फ्लो असणार आहे. When Rn lies between 1000 and 2000, then लॅमिनार फ्लो चेंजेस टू टर्ब्युलंट फ्लो. ओके, म्हणजे त्यांनी गॅप बघा दिला आहे. 1000 पेक्षा कमी असेल तर काय असणार आहे, स्ट्रीमलाइन असणार आहे. आणि 2000 पेक्षा जास्त असेल तर काय असणार आहे, तो टर्ब्युलंट फ्लो असणार आहे. आणि ज्या वेळेला 1000 आणि 2000 ह्या म्हणजे बिटवीनमध्ये त्या असणार आहे त्यावेळेला तो काय होणार आहे, चेंजेस होणार आहे. म्हणजे लॅमिनार फ्लो किंवा स्ट्रीमलाइन फ्लोमधून तो टर्ब्युलंट फ्लोमध्ये कन्वर्ट होणार आहे किंवा त्याचे तो बदल होणार आहे. तिची व्हॅल्यू किती आहे, 1000 ते 2000. हे जे पॉईंट्स आहेत हे एखाद्या वेळेला आपल्याला ऑब्जेक्टिव्हला विचारू शकतात किंवा ह्याच्यावरती नोट देखील येऊ शकते. आता पुढचा जो पॉईंट आहे हा विस्कॉसिटी आहे. आता विस्कॉसिटी म्हणजे काय तर हे समजून घ्या, ह्याच्यामध्ये जम्बलिंग कुठल्याही प्रकारचं करून घेऊ नका. आता विस्कॉसिटी म्हणजे काय पहिल्यांदा बघून घेऊया आपण. विस्कॉसिटी इज डिफाइन्ड ॲज द रेझिस्टन्स टू फ्लो. ओके, viscosity is defined as the resistance to flow. It describes the internal friction of moving fluid. A fluid with large velocity resists motion. ओके, आता एखाद्या लिक्विडचं किंवा एखाद्या फ्लुइडचं जी वाहण्याची त्याचं जे स्पीड आहे ते त्याच्या काय म्हणतात ते आता लिक्विड पाणी जसं काय म्हणतात ते एकदम विस्कॉसिटी त्याची कमी आहे. आणि मध किंवा आपण पाक घेतला साखरेचा त्याची विस्कॉसिटी काय असणार आहे, ते विस्कस फ्लुइड आहे. ओके, ह्या दोन्हीमधला तुम्ही जाडसर पाणी जर किंवा फ्लुइड जर जाडसर असेल तर तो वाहताना जो आपल्याला अडथळा निर्माण होणार आहे
तेच म्हणजे विस्कॉसिटी आहे. आता आपण ते बघूया. ए फ्लुइड विथ लो विस्कॉसिटी फ्लोज इझिली. म्हणजे काय, जर वॉटर आपण घेतलं, वॉटर आपण ग्लासमध्ये घेतलं आणि ते ओतलं तर काय होणार आहे, ते इझिली फ्लो होणार आहे. आणि तेच मध घेतला किंवा साखरेचा पाक घेतला किंवा आपलं डिझेल किंवा ऑइल हे जे प्रकार घेतले तर ते काय होणार आहेत, जर ग्लासमधून ओतून त्याला काय होणार आहे, थोडंसं आपल्याला अडथळा किंवा फ्लो होताना तो स्लोली फ्लो होणार आहे. सो फ्लुइड फ्लो विथ हाय विस्कॉसिटी फ्लोज स्लोली. म्हणजे विस्कॉसिटी काय आहे, विस्कॉसिटी डिफाइन्ड ॲज अ रेजिस्टन्स टू फ्लो. रेजिस्टन्स म्हणजे काय, अडथळा निर्माण करणे, त्याला विरोध करणे, त्याच्या फ्लोला विरोध करणे. त्याची सेकंड डेफिनेशन बघूया काय आहे. द प्रॉपर्टी ऑफ फ्लुइड बाय व्हर्च्यू ऑफ विच द रिलेटिव्ह मोशन बिटवीन डिफरंट लेयर्स ऑफ ए फ्लुइड एक्सपिरियन्स ए ड्रॅगिंग फोर्स इज कॉल्ड विस्कॉसिटी. सेम थिंग आहे, फक्त भाषा थोडीशी बदललेली आहे. सेकंड पॉईंट, मोर ऑफ ऑपोजिशन टू मोशन हायर इज द विस्कस प्रॉपर्टी. एक्झाम्पल, हनी इज मोर विस्कस दॅन वॉटर. ओके, आताच आपण बघितलं मध हा त्याला जाडी असली त्याच्यामध्ये तो जो वाहताना किंवा फ्लो होताना पाण्यापेक्षा तो स्लोली फ्लो होतो, पाणी त्याच्यापेक्षा फास्टमध्ये फ्लो होतं. ओके, इथं दोन डायग्राम देखील दाखवले आहेत बघा. विस्कस फ्लो डिफरंट लेयर्स फ्लो डिफरंट वेलॉसिटीज. द सेंट्रल लेयर फ्लोज द फास्टेस्ट अँड द आउटरमोस्ट लेयर्स फ्लो दी स्लोएस्ट. ओके, आता इथं फ्लो दाखवलेत, हे प्रत्येक पाण्यामधल्या लेयर आहे. ओके, आपण नॉर्मली पाणी बघताना आपल्याला ते लेयर जाणवत नाहीत, पण ज्या वेळेला आपण त्याच्यावरती एक्सपेरिमेंट किंवा बघायला जातो किंवा डीपली बघायला जातो त्याच्यामध्ये पाण्याला आपल्याला लेयर असतात. तो जे पाणी असतं ते प्रत्येक लेयरवरती लेयर अशा टाईपमध्ये ते आपल्याला जाणवतं. त्यामुळे मधला जो लेयर आहे हा सगळ्यात फास्ट आहे, त्याच्यानंतरचा लेयर त्याच्यापेक्षा स्लो असेल, त्याच्यानंतरचा स्लो, त्याच्यानंतरचा स्लो, अशा पद्धतीनं हे आहे. इथे बघा, नॉन विस्कस फ्लो डिफरंट लेयर फ्लो विथ द सेम वेलॉसिटी. ओके, जे नॉन विस्कस लिक्विड आहे, जे नॉन विस्कस फ्लुइड आहे त्याच्यामध्ये काय होणार आहे, तर जे फ्लो आहे त्या फ्लो लेअर जो आहे फ्लुइडचा तो सेम असणार आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे ते वाहताना सेम, म्हणजे थोडक्यात वॉटर आणि हे हनीची डायग्राम, हे असं समजून घ्या. देन विस्कस ड्रॅग. ओके, द ड्रॅगिंग फोर्स experienced by the relative motion between different layer of a fluid is called viscous force or viscous drag. In liquid, the viscous drag is due to a short range molecular cohesive force, and in gases it is due to collision between fast moving molecules. In both liquids and gases, as long as the relative velocity between the layer is small, the viscous drag is proportional to the relative velocity. However, in turbulent flow, the viscous drag increases rapidly and is not proportional to the relative velocity, but proportional to the higher power of relative velocity. ही कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा, पाठ करा, लिहून काढा. Velocity gradient. The rate of change of velocity in bracket dv with distance dx measured from a stationary layer is called velocity gradient. हे जे आहेत ह्या लेयर्स आहेत पाण्याच्या, v plus dx, v minus dx. Here also x minus ds, x plus dx. Change in velocity of layer as its distance from the reference layer changes. Velocity gradient is denoted by is equal to v plus dx minus x upon x plus dx minus x is equal to dv upon dx. Okay. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये काय काय बघितलं, तर विस्कॉसिटी ग्रॅडियंट, क्रिटिकल वेलॉसिटी, अल्सो फ्लुइड मोशन्स, त्याच्यामध्ये स्टेडी फ्लो, टर्ब्युलंट फ्लो, स्ट्रीमलाईन फ्लो, फ्लो लाईन, हे आपण पार्ट बघितलेले आहेत. आता ह्याच्या पुढचा जो पार्ट असेल, माझ्या मते आपला हे चॅप्टर संपतोय. हा पुढचं जे असेल ते पुढच्या व्हिडिओला बघूया. ओके, बाय.